सो गाईज लय मोठा लॉस झालेला आहे. हेल्मेट चोरीला गेलेलं आहे. कॉम्पिटिशन बघायला कसला असतंय कसला असतंय. दाद्याचं जुने होतं बरे वाचलं भाऊ. मंगेश भाऊचं नवीन होतं. झालंच की. सो हॅलो गुड आफ्टरनून गाईज, दिस इज शुभ शिवरकर अँड यू आर वॉचिंग द शुभ शिवरकर ब्लॉग्स. आत्ताच उठलो, 11 वाजता उठलोय. फ्रेश वगैरे होऊन खाली आलो आपल्या साईडवर. काम चालू होतं ते बघायला. काय झालं, कालचा ब्लॉग एडिट करायला जवळपास आहे ना 4:15 वाजले असतील, 4:15 वाजलेले. पण क्वालिटी रेट झाला आहे पहिल्यांदा. म्हणजे एवढे मी 30-35 ब्लॉग टाकलेत ना, त्यात मला पहिल्यांदा हा ब्लॉग आवडला. सो तुम्ही पण जाऊन बघा तो ब्लॉग आणि कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. आता म्हणत आज अक्षय तृतीया आहे. सो कामाचा भरपूर लोड आहे आज. इव्हेंटची 2-3 कामं घेतलेली आहेत. सो आत्ता तिथंच निघाले. मग अशी चालतो आवरून, पण मला भूक लागले. परत जेवायला गेलो मी घरी. तर मग आता आवरून आलो इथं खाली. पोरं येते ते त्यांची वाट बघत थांबले. ते आली की निघतो. कुठं चाललं आहे तुम्हाला दाखवतो चला. सो गाईज जातो गोडाऊनला. पोरं येऊन थांबलेली आहेत. तिथनं थोडंसं मटेरियल घ्यायचं आपल्याला आणि मग पुढं कामावर जायचं आहे. सो आज दाखवतो काय काम आहे. छोटंच काम आहे पण लय दिवसानंतर कामावरचा व्लॉग शूट करतो आहे. सो बघत राहा नक्की काय करतो आहे. चला गोडाऊनला आता. सो गाईज हे आपलं गोडाऊन आहे. मी यायच्या अगोदरच पोरं टेम्पो वगैरे भरून गेलेली आहेत. आता डायरेक्ट स्पॉटवर जातो मी नक्की. पुढे पोचलेलो आहे आपण लॉन्चमध्ये. कसलं ऊन लागते बघा वरती. डोळे उघडा ना माझे. लॉन्चमध्ये पोचलेलो आहे. काम चालू आहे आपलं. मी जरा लेट आलो. काम ऑलमोस्ट झालेलं आहे आणि मग मी आलेलो आहे. आपली सवयच ती आहे, लेट येतो आपण कधी बी. सो काहीच आपलं काम झालेलं आहे. कसं वाटतंय तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी उन्हाने असली का उन्हाने असली वाट लागली काय सांगतो मला. लय वैताग आला. पण ठीक आहे चालायचंच. झालेलं आहे. आता दुसऱ्या कामावर चाललेलो आहे. तिथं गेलो पण तुम्हाला दाखवतो बघ. पोचलोय आपण. कुठं आलोय माहिती का, बालेवाडी हाय स्ट्रीटला आलेलो आहे. फार घरापासून 30-35 किलोमीटर. इतकं वैतागलो. 2 व्हीलरवर आलोय बघा. 2 व्हीलरवर पण फिरतो आम्ही. काही म्हणत ते रोज 4 व्हीलर घेऊन फिरतो. कर्ज बाजारी होशील असं काय नाही. 2 व्हीलरवर पण फिरतो. थोडंसं काम आहे आणि काय या प्रत्येक वेळेस उशीर होतो. तसा आज पण उशीर झाला. त्यामुळे काय काढलं नाही. त्या कामावरून डायरेक्ट आलो इकडं. सो इथं पण बघू काय पॉसिबल झालं काढता आलं तर ठीक, नाही तर मग आपली बाडबाड आहेच रोजची. सो चलो. Whispered promises straight to my heart. I'd never noticed, but you were never there. You were never there. Hey, you gave me roses, set me apart. All I felt was bliss, but you were never there. You were never. I want us to be what we used to be this night. Maybe just another fight, but you don't wanna see me cry. There is no way that it's never going there. I think it better and I swear I'll follow you no matter where. तो काहीच निघालो आता घरी. लय झालं. व्लॉगचं पण नाटक लय झालं. आज मला काही सुचना जास्त. सो आज जास्त काही काढलेलं नाही आहे. आता डायरेक्ट घरी जाऊन भेटतो तुम्हाला. मध्ये आधीमध्ये काय थांबलो तर ठीक आहे, नाही तर डायरेक्ट घरी. बाय बाय. कंपनी नाही रिस्क घेत.
आलेले आहेत गाईज पोलिस.
आहे ना पाय दुखायला लागले रे लय. तो काहीच कॉम्पिटिशन झालेलं आहे भाऊ साऊंडचं. कान बधीर झाले फार. काय झालंय माहितीये का? अरे मग कानाचं वाजत होतं चांगलं. मला कुठलाच आवाज येत नव्हता. मी दोन्ही ह्याच्यात बोटे घालून बसलेला असं. काय कॉम्पिटिशन काय झालं माहितीये का? मंगेश शेटचं हेल्मेट चोरीला गेलेलं आहे. पुढे ठेवले यार तरी त्यांना पावलंय मला माहितीये. आणायला गेले रित्या हेल्मेट दे किती आज बघ कसं पळतय बघितलं का? नवीन लाल लाल नवीन होतं झालंच की. सो गाईज लय मोठं लॉस झालेलं आहे. हेल्मेट चोरीला गेलेलं आहे. कॉम्पिटिशन बघायला कसं असतंय कसला असतंय. दाद्याचं जुने होतं बरे वाचलं भाऊ. मंगेश भाऊचं नवीन होतं झालंच की. घाटा हो गया बहुत बड़ा घाटा हो गया. आपली इंडोर गाडी आपलं काही चोरीला नाही ना गेलं भाऊ. पिशवी गेली असती परवडली असती. हे बेकार काम आहे गाईज. कानाचा पार पडदे फाटले माझे. आता घरी निघतो. सो गाईज निघाले जातो बाबा घरी.